चला सुरतला पोहोचलो. चलो एकदाची. नमस्ते सर्वांना, कसे आहात? आता बघा मॉर्निंगचे किती वाजलेले आहेत तुम्हाला दाखवतो घड्याळामध्ये. बघा इथे दिसते तुम्हाला 3 वाजलेले आहेत. आम्ही सुरतला जायची तयारी करतोय आणि इथे बघा मॉर्निंगला आमची दिल उठलेली आहे. दिलू, हे दिलू काय घेऊन झोपली आहे आमची दिलू? बघा काय झोपली आहे. झोप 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 झोप. इथे 3 वाजलेले आहेत. सर्व आता पॅकिंग चालू आहे. माझी मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे, बॅटरी चार्ज होत आहे, आपला स्टँड घेतलेला आहे, बॅग घेतलेली आहे आणि इथे सुद्धा त्यांना लागणारे एवढेच वस्तू आहे. आम्ही काय जास्त तिथे काय 1 डे स्टे नाही आमचं, 1 डेमध्ये रिटर्न येणार आहे. आम्ही लागणारे वस्तू सर्व घेत आहे. आणि तुम्ही विचाराल मम्मी आणि काजल कुठे आहे, तर मम्मी आतमध्ये आंघोळ करते आहे आणि काजल वरती आंघोळ करते आहे. आणि बाहेर बघा तुम्ही, दिलो झोपा झोपा. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की आता 3 वाजलेले आहेत आणि आमची ट्रेन ही बँड्रा टर्मिनसला आहे. बँड्रा टर्मिनसला 6:10ची ट्रेन आहे, म्हणजे 6 वाजताची ट्रेन पकडा. 3 विक्रोली टू बँड्रा टर्मिनसला जायला 40 मिनिट्स लागतात ओला उबेरवरून. आता इथे बघा बरोबर 3:40 झालेली आहे. मी एकदम रेडी आहे फुल, ठीक आहे. आणि आता मम्मी पण रेडी होत आहे. मम्मीने इकडे आंघोळ विंघोळ केलेली आहे मस्तपैकी. आणि इथे साडी घालते आहे, साडी घालते, साडी नेसते प्रॉपर नेस. तोपर्यंत मी वरतून जाऊन आलो. आपली काजल बघूया काय करते वरती. ती पण ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. काय करते तू? अरे वा अरे वा. हा पण तोच ड्रेस आहे जो आपण आय गेस दादर हिंदमातामधून घेतला होता ना. हिंदमाता नाही, स्टेशनच्या इथेच घेतलेला ना. ते जनता मार्केट वेस्टला होता, हिंद मार्केट ना ते बाहेर लागले होते, तिकडनंच आम्ही घेतलं होतं. बघा किती छान वाटतं ना. ओके तर तू स्ट्रेटनिंग कर. आता 3:40 झालेले आहेत. 15 मिनिटात निघूया आपण. ओके चलो. आणि ते आमची खाली दिलू बघा बसलेली आहे. दिलू पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. हां पप्पी दिली माझ्या दिली, शायनी दिलो आहे. आणि ते बघा मी काय काय घेतलेलं आहे. दोन्ही मोबाईल चार्ज होत आहे. माझा हेडफोन पण चार्ज करायला ठेवणार आहे. बॅटरीज, आपला पॉवर बँक, हे मास्क धुतले होते म्हणून जरा टॉवेलमध्ये ठेवलेले आहेत. ॲपल खाणार तू? नाही तू खा. का नको आता सकाळी सकाळी. काय डायलॉग मारला? सकाळी सकाळी नको. हां आता तुम्हाला सर्वांना मला एक सांगायचं आहे. जरा ही लाईट जरा एक्स्ट्रा लाईट लावूया. आपल्याला स्कूलपासून जे थॉट्स सांगितले असतात की ॲपल अ डे कीप डॉक्टर अवे, म्हणजे दर दिवशी जर तुम्ही ॲपल खाल्लात की तुम्ही डॉक्टरपासून लांब राहाल. डॉक्टर म्हणजे आजारपणापासून लांब राहाल. आणि इकडे मग पण कोणकोणते माणसं काय म्हणतात, सकाळ सकाळी ॲपल नको. अरे उलट सकाळ सकाळीच ॲपल खायचा असतो. होय पण आता मला नको आहे, आता निघायचं आहे ना, गाडीतून जायचं आहे आपल्याला. मी अगेन्स्ट नाही आहे टी राईस, ह्याच्या अगेन्स्ट नाही आहे मी, पण त्याचा पण एक टायमिंग असतो. सर्वात बेस्ट टायमिंग जर ॲपल खायचा असेल सकाळी. तर तो मॉर्निंग आहे. त्याच्यावरती जर तुम्ही वाटला तर थोडा सॉल्ट टाकून खाऊ शकता आणि नाही टाकला तरी चालतो, टाकला तरी चालतो. पण ॲपल हा मॉर्निंगला खावा. प्रत्येकाने जर काही कॉमन रूल्स अँड रेग्युलेशन हेल्दी, क्लीन स्किन, फेअर, ब्राईट आणि ॲक्टिव्ह राहण्यासाठी केलं पाहिजे, तर मी सजेस्ट करेल की प्रत्येकाने मॉर्निंगला ॲपल खाल्ला पाहिजे. असे उदाहरण नका देऊ, सकाळ सकाळी ॲपल कोण खातं. उलट सकाळ सकाळीच ॲपल खाल्ला पाहिजे तुम्ही. पहिला उठल्या उठल्या तोंड धुतलं, आंघोळ केली ना की ॲपल खायचा. पण आज मला नको आहे. ठीक आहे, आज कधी कधी नाही खाल्लं पण माझ्या हिशोबाने महिन्याचे 20 ॲपल तरी तुम्ही खाल्ले पाहिजे. हा मी खाते ना रोज. आणि ॲपल खाल्ल्यानंतर लगेच खावा. आज बघ ॲपल खात राहिली ना तर मला तयारी करायला टाइम लागेल ना. ॲपल कापून जेवढा वेळ त्याला बाहेर सोडायला असं हव्या तेवढी त्याची आयरन कंटेंट कमी होत जाणार, तेही लक्षात घ्या. आणि माझ्या ॲपल कापून नाही ठेवायचं. मम्मीच्या सर्व फॉलोअर्सने शुभांगी कीर चॅनलला जेवढे फॉलो करतात आहेत त्यांना मी एक सजेशन देतो, प्लीज तुम्ही दररोज एक ॲपल खात जा. मॉर्निंगला टाइम नाही मिळाला तरी चालेल, पण दिवसभर कधीही खा. बेस्ट टायमिंग मॉर्निंग आहे. पण महाग असलं तरी खायचं. आता हे नाही खाल्लं तर एक गोष्ट तुम्हाला करावीच लागेल, जे मी व्हिडिओमध्ये नाही दाखवले दाखवतो तुला. बरं त्याला हे गोष्टी तुमच्या पाठी राहतील. पण हे बघा इथे मम्मीची ही दुपारच्या जेवल्यानंतर गोळी
आणि रात्रीच्या 2 गोळ्या. बरोबर ना मम्मी? गोळ्या घेतल्या तुझ्या मी एक वाजले बघा. 4ला 5 मिनिटं मी. झालं आता काजलचं झालं काय? हो करते ती. आता काजल बसली तर अजून पाठी बस. तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची आहे जी आय गेस डाऊट असेल, जी आम्हाला सुद्धा डाऊट होती की मॉर्निंग आता बघा किती वाजलेले आहेत. मॉर्निंगचे 4 पहाटे 4 वाजलेले 4 AM. तुम्हाला असं वाटत असेल की गाडी बुक होईल की नाही, हा डाऊट होता ना आपल्याला. गाडी पटकन बुक होते बघा. आम्ही ओला उबेरमध्ये बुक केलेली आहे आणि 5 मिनिटात गाडी येत आहे बघ, दिसते ना. आणि ट्रिप आम्हाला ही 241 रुपीजला पडलेली आहे. म्हणजे ही प्राईस पण स्वस्त पडली आम्हाला. असं नाही की नाईट चार्जेस लावले किंवा आय गेस 20 किलोमीटर आहे ते. 241 डिवाइड बाय 19 केले तर 12.5 रुपये राईड. म्हणजे ही स्वस्त राईड पडली मला नाईट असून पण. तुम्हाला कॅल्क्युलेशन माहिती पाहिजे आणि तो डाऊट मी क्लिअर केला की हां ओला उबेर पण रात्रीचे कॅब्स बुक होतात. आता इकडे काजल रेडी झालेली आहे. गाडी पटकन बुक झालेली आहे आणि सर्व सामान आमचं बघा ह्याच्यात आहे. झालं पहाटे. येस रुमाल नाही घेतला. माझ्या पुरतीच लाईट आहे. कुठे पोचलो आता? हां बँड्रा टर्मिनसला पोचलेलो आहे. माणसं बघा जरा किती आहेत. आपली गाडी कोणत्या प्लॅटफॉर्मला लागणार आहे? 1 नंबर. आणि बाजूला बघा आम्ही सर्व पार्सल घेऊन चाललो आहे. वेलकम नवीन नवरी वेलकम. 66, 67, 68 आमची गाडी बघा कशी आहे. सीट नंबर सीट नंबर किती? 66, हा 66, 66. 67 आणि तिकडे एक 68. ट्रेन बघूया आपली. पाय बी ठेवायला आहे. गाडी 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 कसं वाटतंय? AC आहे याच्यात? गार तर वाटतंय. आपली बाटली इथे देऊ का? ठेव ठेव. बाहेर दिसतं का तुला का बाहेर? उजेड आलं की सर्व दिसेल. छान आहे ना? सँडविच हे सँडविच खायचं. मंचुरियन. मंचुरियन आलं पाहिजे. आता किती वाजले? 5:45. 5:45. 6:10ची ट्रेन आहे आपली. मी 5 वाजताच येऊन बसलेलो. हो. कसं वाटतंय? फोटोसाठी मस्त आहे. हां बाहेर बघ किती मस्त सीन वाटतंय. हे काजल दाखव बाहेर. ट्रेनमधला इडली वडा एक पीस 10 रुपये. एक प्लेट 40 रुपये. आम्ही 3 मागवले 120 रुपीज. छान आहे पण. तू खाऊन दाखव. नवीन नवरीचं जेवण नाही नाश्ता सकाळचा. खरं सांग भूक लागली होती? हां मम्मी भूक लागली होती ना. किती वाजता नाश्ता आला बा आमच्याकडे? 7:05. किती मोठी नदी होती ना. पिक्चरमध्ये अशी शूटिंग होते ना. लई थंडी आहे. थंडी वाजते मम्मी. सुनेला थंडी वाजते. थंडी वाजते. हे कसं घेतलंय बघ. टीसी कुठे आपला? तिकीट चेकिंग वाला कुठे गेला?
कॉफी वाली पाणी पिणे हवाय काय बराबर प्लेट कटलेट गरम कटलेट गरम आहे आम्ही नुसतं खातच चाललो हात लाव ना जरा गरम आहे बघ. खूप मस्त वाटतं एसी गरम थंड आहे आणि एवढं गारट्याला झालंय आणि मम्मी तिकडे उन्हात झोपली आहे बघा. आम्ही आल्यापासून खातोच आहे काय नाही ते सँडविच आहे इकडे खूप जास्त थंड झालंय रूम. मी एसी बंद करायला लावली अक्षरशः मी कसं म्हणजे आतमध्ये ते उघड ब्रेड आहे आणि कटलेट आहे उघड पूर्ण उघड. अच्छा अरे 2 आहे अरे तुम्ही घ्या. वा. ते हार्ट शेप आहे बघ. अर्धा अर्धा करूया. हां का मी काजलनी काय केलेलं आहे कटलेटचं चपाती भाजी चपाती भाजी झाली ते चला खावा टेस्ट करून बघा कसं लागतं. खावा तेवढंच गरम चांगलं आहे. टेस्टी आहे मम्मी बघ कशी झोपली गार. आता काय खातेस सँडविच पहिलं कटलेट ब्रेड खाल्लं सँडविच आतमध्ये काही नाही बघा. टोमॅटो आणि काकडी आहे आणि मसाला लावलेला आहे आणि 1 रुपयावाला सॉस दिलेला आहे फक्त. उतरली का चला सुरतला पोचलो चला. झोपले ना मी वाटलंच नाही कधी यायला सोबत. चला खाली बाजूची बिल्डिंग